तर आता आपण या पृथ्वीच्या अंतरंगांमध्ये येऊ. एकूण 3 भाग पडत आहेत. एक आहे भूकवच, त्यानंतर प्रावरण, त्याला मॅन्टल म्हटलं जातं, आणि त्यानंतर आहे गाभा. तर जे भूकवच आहे त्याला आपण क्रस्ट म्हणतो. तर त्याचे 2 भाग होतात. एक आहे सियाल, SIAL, म्हणजे SI म्हणजे सिलिकासाठी आणि AL म्हणजे ॲल्युमिनियमसाठी. तर तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की सियाल हा भाग सिलिकॉन आणि ॲल्युमिनियमपासून बनलेला असतो, त्यामुळे त्याला सियाल म्हणतात. आणि जो दुसरा भाग आहे त्याला सायमा म्हणून ओळखलं जातं. तर तो सिलिकॉन आणि मॅग्नेशियमपासून बनला जातो, म्हणजे त्याला आपण सीमा म्हणजे SIMA सुद्धा लिहू शकतो. त्याला सीमा म्हटलं तरी चालेल, लक्षात सुद्धा राहून जाईल. कुणाला तरी कुठल्या तरी फ्रेंडचं नाव असतंच. तर सीमा आणि सियाल असे या भूकवचाचे अगेन 2 भाग होत आहेत. एकूण हे जे भूकवच असतं ते कशापासून बनलंय किंवा तो कशाचा थर असतो, तर तो पृथ्वीचा सगळ्यात वरचा भाग असतो, पृष्ठभागाचा भाग असतो. त्यामध्ये सियाल हा अगदीच वरती आढळतो. सायमा हा समुद्राचं जे भूपृष्ठ आहे तिथं आपल्याला सायमा किंवा सीमा बघायला मिळेल. आता हे नेमकं काय आहे, तर आपला जो सध्याचा पृष्ठभाग ज्याच्यावरती तुम्ही पाय ठेवता रोज, तर तो जो भाग असतो ना, तर त्याची सरासरी जाडी ही जवळपास 30 किलोमीटर आहे या आपल्या पृथ्वीवरती. पण समजा तुमच्यापैकी कोणी जर हिमालयावरती राहत असेल तर तिथं या जाडीमध्ये फरक पडणार आहे. तर तिथं हिमालयामध्ये एक अराऊंड 70 किलोमीटर या थराची जाडी आहे, म्हणजे भूकवच जे आहे तर तिथं 70 किलोमीटरच आहे. भूकवचानंतरचा जो भाग आहे तो प्रावरण असणार आहे. तर 70 किलोमीटर झाल्यानंतर कुठंतरी प्रावरणाचा थर सुरू होईल. पण तुम्ही जर कुठं नॉर्मल पठारावरती राहत असाल तर तिथलची भूकवचाची जाडी ही 40 किलोमीटरची आहे. आता 40 कसं काय, तर सरासरी तर आपण 30 बघितली आणि भूपृष्ठाखाली जी जाडी आहे तर ती 40 कशी काय, तर एकूण पृथ्वीवरती 70% पाणी, 71% पाणी, आपण 70 कन्सिडर करू, तर 70% पाणी आहे, त्यानंतर 30% जमीन आहे. तर जे जमिनीखालची जी संपूर्ण जाडी आहे तर ती आहे 40 किलोमीटरची. पण जे पाणी आहे म्हणजे सागर तळ जो आहे तर तिथून खाली जो भूकवचाची जाडी तर ती फक्त 8 किलोमीटर आहे. म्हणजे समुद्राखाली जेवढी जमीन आहे तर ती एकूण आपल्या पृथ्वीवरती 70% आहे. तर ही 70% जमीन, तर त्या खालचा जो संपूर्ण भूकवचाचा थर तो एक सरासरी 8 किलोमीटर जाडीचा आहे. आणि सगळी जी जमीन आहे म्हणजे आपलं जो भूखंड आहे तर भूखंडावरती भूकवचाची जाडी ही 40 किलोमीटरची बनेल. तर जर याचा दोन्हींचा जर ॲव्हरेज घेतला तर पृथ्वीवरतीच या भूकवच म्हणजे क्रस्ट, तर याची जाडी ही एकूण 30 किलोमीटरची आहे. ठीक आहे. तर आपण इथं थोडं लॉजिकल बघतोय. असं नाही की तुम्हाला हे फॅक्ट्स लक्षात ठेवायच्यात, हे असं पाठ करा, हे असं सांगत नाही आहे तुम्हाला. मी असं त्याचं एक्झॅक्ट जे लॉजिक आहे तर ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर सरासरी पृथ्वीवरती या भूकवचाची जाडी किती, तर ती आहे 30 किलोमीटरची. भूखंडाखाली एकूण 40 किलोमीटर आणि सागरी तळ जे आहे तर तिथं 8 किलोमीटरच्या भूकवचाची जाडी आहे. ठीक आहे. त्यानंतर भूकवचाचे 2 भाग येतात. एक आहे सियाल, दुसरा आहे सायमा किंवा सीमा. तर सियाल जो आहे तो अगेन सिलिकॉन आणि ॲल्युमिनियमपासून बनलेला असतो आणि तो वरचा थर आहे. म्हणजे जे सगळी जमीन वरती तुम्ही बघताय तर ही सियालपासून बनलेली आहे. म्हणजे हा जो थर आहे तो सियालचा आहे. आता हा सियालचा कसं काय, तर सिलिकॉन आणि ॲल्युमिनियम, तर हे वजनाने सिलिकॉन प्लस मॅग्नेशियम तर याच्यापेक्षा वजनाने हलकं आहे. म्हणजे सियालचा जो थर असतो तर तो वजनाने हलका आहे आणि याच्यापासूनच संपूर्ण खंडांची निर्मिती झालेली आहे. आणि जी सागर तळ जे आहे तर त्याची निर्मिती ही सायमापासून झालेली आहे, म्हणजे सीमापासून झालेली आहे. कारण सीमा जे आहे त्याच्यामधलं मॅग्नेशियम हे थोडं वजनाने जड असतं, तर त्यामुळं हा थर सियालच्या खाली येईल. कारण वजनाने ज्या गोष्टी जड असतात किंवा वजनाने हलकी असणारी गोष्ट जी असते तर ती वर तरंगते, त्या उलट वजनाने जड असलेल्या वस्तू या खाली असतात. तर म्हणून सायमा जे आहे तर ते सियालच्या खाली येईल. सियाल हे वजनाने हलकं आहे तर त्यामुळे ते पृष्ठभागावरती आहे आणि त्याच्यापासूनच संपूर्ण खंडांची निर्मिती झाली आहे. आणि ज्या भागामध्ये सागर तळ आहेत म्हणजे पृथ्वीचा ऑलमोस्ट 70% भाग तर तो सायमापासून बनलेला आहे किंवा त्याच्या स्टार्टिंगलाच आपल्याला सायमा बघायला मिळेल. ठीक आहे. तर आय होप जेवढं काही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला समजलं असेल. आता सियाल हे वरतीच का, तर याच्या पाठीमागं काही लॉजिकसुद्धा आहे. तर जसं की आपलं एरोप्लेन जे आहे ना तर त्याचा मोस्ट पार्ट हा ॲल्युमिनियमपासून बनवलेला असतो, कारण ते वजनाला हलकं आहे ॲज कम्पेअर्ड टू अदर मेटल. तर असं पण लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण एखादी वस्तू घुसळतोय, म्हणजे समजा आपण लोणी काढतोय तर वरती सगळे आपल्याला लोणी किंवा ते फोम दिसेल आणि खाली सगळा एक जो जड आहे वजनाने भाग पाण्याचा तर तो खाली राहतोय. तर असंच आहे की सियाल थोडंसं वजनाने हलकं असल्यामुळे पृथ्वीच्या वरच्या भागावरती आहे आणि सायमा हे जड असल्यामुळं खाली आहे. ठीक आहे. आणि यावरून तुम्हाला एक गोष्ट ही पण लक्षात येईल की जसं जसं आपण पृथ्वीच्या पृष्ठभागावरून खाली जाऊ
तर तसंच आपल्याला तिथं जी घनता आहे म्हणजे डेन्सिटी जी आहे तर ती वाढत जाताना दिसेल. ठीक आहे. आपण जर घनता आता बघतोय म्हटल्यानंतर एक मुद्दा हा पण लक्षात घ्या की पृथ्वीचा जो भूकवचाचा जो भाग आहे म्हणजे क्रस्टचा, तर तिथे एकूण जी डेन्सिटी आहे तर ती 2.723 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब इतकी आहे. तर अगदी जो भूकवच आहे तर तिथलची डेन्सिटी लक्षात ठेवा 2.723 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. त्यानंतर जे प्रावरण आहे म्हणजे मेंटल, तर तिथलचा जो डेन्सिटी आहे तर ती 3 ते 5.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब इतका आहे. आणि त्यानंतर आणखीन जर खाली गेला म्हणजे जो आपला कोर आहे म्हणजे जो गाभा आहे तर तिथं जी घनता तर ती जवळपास 13 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब इतका आहे. ठीक आहे. म्हणजे जी घनता आहे तर ती 13 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब इतकी आहे या कोरमध्ये. तर घनता ही वाढत जाते म्हणजे डेन्सिटी ही जसं जसं आपण पृथ्वीच्या खाली खाली जाऊ म्हणजे केंद्राकडे जाऊ तशी घनता ही वाढत जाणार आहे. ठीक आहे. तर हा मुद्दा लक्षात ठेवा. यावरती आपल्याला MPSCने भरपूर वेळेस क्वेश्चन विचारलेत आणि असेच जे थोडेसे लॉजिकल गोष्टी असतात जे तुम्हाला लक्षात ठेवायच्यात तर यांवरतीच आपल्याला आयोगामार्फत क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे. 13 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब ही जी काही घनता आहे ना डेन्सिटी जी आहे तर ती थोडीशी मर्क्युरीला तुम्ही मॅच करून बघा. मर्क्युरी म्हणजे आपला जो Hg असतो तर त्याची घनतासुद्धा 13.6 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब इतकी आहे. तर हे पण पॉईंट असे थोडेसे सायन्सला पण लिंक करायला शिका. जी आपली मर्क्युरीची घनता डेन्सिटी वगैरे जे असते ना तर त्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. तर म्हणून हे मुद्दे असे थोडेसे कोरिलेट करा. ठीक आहे. तर आता आपण दुसऱ्या भागाकडे येऊ. पृथ्वीच्या अंतरंगाचा दुसरा भाग तो म्हणजे प्रावरण. तर त्याला इंग्लिशमध्ये मॅन्टल म्हणून ओळखलं जातं. तर त्याची एकूण जाडी ही 2870 किलोमीटर इतकी आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण भूकवचापासून खाली जाऊ तर तिथूनचा 2870 किलोमीटरपर्यंतचा थर हा प्रावरणाचा असणार आहे. आणि प्रावरण हे आता कशापासून बनलेलं आहे तर प्रावरणाची निर्मिती ही लोह प्लस मॅग्नेशियमपासून झालेली आहे. तर लोह म्हणजेच फेरस प्लस मॅग्नेशियमनी त्याची निर्मिती झाली आहे आणि म्हणून आपण याला फेमा म्हणून सुद्धा लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे. तर प्रावरण हे फेमापासून बनलेलं आहे आणि याची एकूण जाडी ही 2870 किलोमीटर आहे. आता हा आकडा काही एक्झॅक्ट आपण मोजून बघितला आहे का तर नाही. आपल्याला पृथ्वीच्या खालचं एवढं काही माहीत नाही आहे. आता हे सगळे आकडे हे थोडे अंदाजित असतात. आपल्याला बऱ्याचशा पुस्तकांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष झालं हेच आकडे सांगितले जातात. तर म्हटल्यानंतर आपण थोडा विश्वास ठेवू यांच्यावरती. 2870 त्यानंतर 40 किलोमीटर भूखंडाखाली एकूण जाडी, सागर तळाखाली 8 किलोमीटर, त्यानंतर एकूण पृथ्वीवरती भूकवचाची जाडी 30 किलोमीटर आहे सरासरी. त्यानंतर गाभा हा एकूण 3471 किलोमीटर जाडीचा आहे. तर हे आपण आकडे NCERT मधून सुद्धा बघतो, स्टेट बोर्डच्या माध्यमातून सुद्धा बघतो. तर हे आकडे थोडेसे विश्वसनीय आहेत. ठीक आहे. प्रावरण आणि भूकवच जे असतं ना तर त्याच्यामध्ये एक छोटासा भाग असतो. तर भूकवचाच्या एक्झॅक्ट खाली आणि प्रावरणाच्या थोडा वरती तर एकूण 100 किलोमीटरच्या जाडीचा भाग असतो. त्याला शिलावरण म्हणून ओळखलं जातं. तर जवळपास 100 ते 200 किलोमीटर अशी त्याची जाडी आहे. आणि तिथं उष्णतेमुळे तिथं खडक वितळतात आणि जे आपण लावारस बघतो किंवा आपण जे शिलारस जे बघतो ना तर तो याच ठिकाणी शिलावरणामध्ये तयार झालेला असतो. ठीक आहे. का तयार होतो कारण तिथलच्या उष्णतेमुळं खडक किंवा दगड हे वितळत आहेत. तर या भागाला इंग्लिशमध्ये अप्पर मेंटल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लोअर मेंटलचा जो भाग आहे तर तो याच्या खालून सुरू होतो. म्हणजे 100-200 किलोमीटर अंतर झाल्यानंतर प्रावरणाचा मुख्य भाग सुरू होत आहे. आणि जसं जसं आपण पृथ्वीच्या खाली खाली जाऊ तर तसं तापमानामध्ये सुद्धा बदल होतात. तापमान वाढत जातं. तर हा मुद्दा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. आपण पुढे बघणारच आहोत. प्रत्येक 3200 मीटरवरती जवळपास 3.2 किलोमीटरला सरासरी 100 डिग्री सेल्सिअसनी तापमान वाढतं आहे. म्हणजे समजा पृथ्वीवरती 40 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आहे आणि पृथ्वीच्या खाली आपण 3.2 किलोमीटरवरती गेलो तर पृथ्वीवरचे 40 प्लस खाली जाताना 3.2 किलोमीटरला 100 डिग्री सेल्सिअसनी वाढ होती. म्हटल्यानंतर एकूण जे टेम्परेचर असणार आहे 3.2 किलोमीटर खाली तर ते 140 डिग्री सेल्सिअस असणार आहे. ठीक आहे. तर जसं जसं आपण खाली जातोय तसं तापमान वाढत जातं. तर हा थोडासा कन्सेप्ट ओरिएंटेड भाग आहे, तो लक्षात ठेवा. आपल्याला आयोगाने यावरती क्वेश्चन विचारलेत. विजन स्टडी स्मार्ट विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट लर्निंग प्लॅटफॉर्म, महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय ई लर्निंग युजर फ्रेंडली प्लॅटफॉर्म जो दर्जेदार शिक्षणाचा अनुभव देतो. विजन स्टडी. म्हणूनच वेळ न वाया घालवता आजच प्रवेश घ्या आणि तुमच्या स्वप्नातील सरकारी नोकरीच्या एक पाऊल जवळ जा, तेही अगदी माफक दरामध्ये. तर वाट कशाची पाहताय? एक उज्ज्वल भविष्य तुमच्या समोर आहे. आम्ही प्रवेश घेतलाय, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या. विजिट www.visionstudy.in. हो, स्वप्न पूर्ण होतात.